ओके, तर नमस्कार जय महाराष्ट्र भावांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन खतरनाक विषयात व्हिडिओमध्ये. तर भावांनो, सुरुवातीला आता तुम्ही जशा पद्धतीचा व्हिडिओ बघितला आहे सेम आता त्याच्या पद्धतीचा व्हिडिओ तुम्हाला पण बनवायचा असेल. सोपा असणारा व्हिडिओला फक्त पूर्ण बघायचं आहे आणि व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल वापरत असतो सर्व मटेरियलची लिंक तुम्हाला आपल्या वेबसाईटवर दिलेली आहे. ठीक आहे, तिथे तुम्हाला अगदी इझिली भेटूनच जाईल आणि त्याची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. ठीक आहे, मटेरियलची वगैरे आपल्या वेबसाईटची, तिथून तुम्ही जाऊन सर्व अगदी सोप्या पद्धतीने डाउनलोड वगैरे करू शकता. आणि सोबतच जर व्हिडिओ आवडला तर लाईक करणं आणि चॅनलला सबस्क्राईब करणं तर तुम्हाला अजिबात विसरायचं नाही. तितकं तुम्हाला करून टाकायचं आहे, कारण की रोजच आपण इथं अशाच प्रकारचे खतरनाक व्हिडिओ बनवतच असतो. ठीक आहे, त्यामुळे तुम्हाला तितकं करून घ्यायचं आहे. तर आता बघा, व्हिडिओ बनवण्यासाठी काय करायचं आहे, या दोन प्रीसेटची गरज पडणार आहे. दोन्ही प्रीसेटला तुम्हाला इनपुट करून घ्यायचं आहे आपल्या अलाइट मोशनमध्ये. आणि काही प्रॉब्लेम वगैरे येत असेल तर इंस्टाग्रामवर मेसेज करू शकता आणि टेलिग्राम जॉईन केलं नसेल तर नक्की करून घ्या. तर बघा, व्हिडिओ बनवण्यासाठी दोन प्रीसेट इनपुट केल्याच्यानंतर सुरुवातीला बीटमार्कला ओपन करायचं आहे. ज्यावेळेस ओपन कराल त्यावेळेस बघू शकता या ठिकाणी मी तुम्हाला एक ग्रुप ॲड करून दिलेला आहे असणार आहे आणि खाली एक रेक्टँगल ॲड करून दिलेलं असणार आहे. ठीक आहे, तर आता आपल्याला करायचं काय, सुरुवातीला तर या ठिकाणी तुम्हाला एक इमेज ॲड करायचा आहे. आता इमेज ॲड करण्यासाठी प्लसचं बटन दिलं, त्यावर क्लिक करा, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर आता तुम्हाला काय करायचं आहे, आपलं मटेरियलचं फोल्डर वगैरे ओपन करून घ्यायचं आहे. आता तिथं आल्याच्या नंतर जे तुम्ही फोटो वापरणार आहोत तो फोटो जस्ट आपल्याला अशा पद्धतीने ॲड करायचा आहे. ॲड केल्याच्यानंतर हे जे फोटो असेल या रेक्टँगलच्या खाली ठेवून घ्यायचं आहे. आता रेक्टँगलच्या खाली ठेवल्याच्या नंतर या फोटोची जे साईज असणार आहे ते आपण जिथपर्यंत ग्रुप ठेवलेलं आहे तिथपर्यंत अशा पद्धतीने वाढून घ्यायचे आहे. ठीक आहे, वाढून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला करायचं काय, हे जे रेक्टँगल असेल याचं जर ब्लॅक कलर खूप वरी गेल्यासारखं वाटत आहे भावनो. ठीक आहे, तर आपण काय करूया, हे रेक्टँगलवर क्लिक करून कलर अँड फिलमध्ये जायचं आहे आणि इथून आपल्याला काय करायचं आहे, ग्रेडियंटचं ऑप्शन अशा पद्धतीने सिलेक्ट करायचं आहे. थोडंसं ब्लॅक कलरला आपण खालच्या प्रकारे अशा पद्धतीने ठेवून घेऊ, म्हणजे आपलं इमेजेस वगैरे व्यवस्थित दिसून जाईल. ओके, अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा प्लसमध्ये जाऊन मीडियामध्ये जायचं आहे आणि इथून तुम्हाला मी जे व्हिडिओ दिलेला आहे तो व्हिडिओ जस्ट अशा पद्धतीने ॲड करून घ्यायचा आहे भावनो. ठीक आहे, आता ॲड केल्याच्या नंतर या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे, बिल्डिंग अँड ओपेसिटीमध्ये जायचं आहे, लाईटमध्ये जाऊन याला स्क्रीन करून घ्यायचं आहे. आता स्क्रीन केल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, या लिरिक्स जे असणार आहे ते म्हणजे व्हिडिओ जे असणार आहे ते बरोबर अशा पद्धतीने इथे सेट करा, जेणेकरून आपली जे लिरिक्स असणार आहे ते व्यवस्थित दिसेल अशा पद्धतीने. ठीक आहे, आता इथे सेट केल्याच्या नंतर इतकं झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला आता इथं काय पण करायचं नाही भावनो. ठीक आहे, तर आता जस्ट आपल्याला या ग्रुपमध्ये जे इथून अनहाईट करून दिलं जस्ट या डोळ्यावर क्लिक करून हाईट करून घ्यायचं आहे. ग्रुपमध्ये जे आपण फोटो ॲड केलेला आहे ते तुम्हाला नको असेल तर जस्ट ग्रुपवर क्लिक करायचं आहे, एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. या ठिकाणी खूप सारे तुम्हाला लेअर वगैरे भेटेल, तर तुम्हाला सर्वात खाली इमेज भेटून जाईल, त्यावर क्लिक करायचं आहे. कलर आणि फिल्ममध्ये जाऊन स्टारमध्ये क्लिक करायचं आहे किंवा त्या नावावर क्लिक करा. दुसरा इमेजेस अशा पद्धतीने सिलेक्ट करून वरती प्लसमध्ये क्लिक करायचं आहे. इमेज बघू शकता चेंज झालेला आहे, अशा पद्धतीने चेंज करून घ्यायचं आहे तुम्हाला. त्यानंतर भावनो आपल्याला काय करायचं, इतकं झाल्याच्यानंतर बरोबर इथे यायचं आहे. 12:01 पर्यंत आल्याच्यानंतर तुम्हाला इथं प्लसचं बटन दिलं त्यावर क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. फोटो ॲड करायचा आहे, फोटोला आपल्याला पुढच्या बीटवर जायचं आहे, एक्स्ट्रा पार्ट कट करून टाकायचं आहे. पुन्हा प्लसमध्ये जाऊन मीडियामध्ये जाऊन फोटो दुसरा ॲड करून घ्यायचा आहे आणि बघता आता तुम्हाला अशा पद्धतीने सर्व इमेजेस आपल्याला काय करायचं आहे, शेवटपर्यंत ॲड करून घ्यायचं आहे. बाकी विषय काय नाही. ठीक आहे, इतकं तुम्हाला करून घ्यायचं आहे शेवटपर्यंत. तर आता मी काही तर या ठिकाणी सर्व तुम्हाला करून दाखवत नाही, बट तुम्ही अशा पद्धतीने करून घ्या. त्यानंतर इथून बॅक येऊन जायचं आहे, SHEKH ओपन करायचं आहे आणि जे काय वरती मी तुम्हाला 2 इमेज दिलेली असणार आहे. ठीक आहे, तर सुरुवातीच्या इमेजमध्ये क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवर जाऊन कॉपी इफेक्ट करायचं आहे आणि इथून बॅक येऊन आपल्याला बीटमार्कला पुन्हा एक वेळेस ओपन करायचं आहे. आता ओपन केल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी जे काय सुरुवातीचा इमेज दिसेल त्यावर क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवर जाऊन पेस्ट इफेक्ट. ओके, इतकं केल्याच्या नंतर तुम्हाला एक इमेज सोडून द्यायचा आहे आणि दुसऱ्या इमेजेसला हा इफेक्ट असणार आहे तो पेस्ट करायचा आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढंच की तुम्हाला एका इमेजेसला हा जे इफेक्ट असणार आहे तो अशा पद्धतीने पेस्ट करून घ्यायचा शेवटपर्यंत भावनो. ठीक आहे, आता या ठिकाणी मी शेवटपर्यंत इमेजेस ॲड केले नाही, बट तुम्ही ज्यावेळेस कराल त्यावेळेस शेवटपर्यंत म्हणजे हा जे इफेक्ट असणार आहे पेस्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर पुन्हा बॅक यायचं आहे, SHEKH ओपन करायचं आहे आणि आता जे काय आपल्या 2 नंबरचा इमेज असेल त्याचा पण इफेक्ट सेम प्रकारे कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी झाल्याच्यानंतर बॅक येऊन बीटमार्कला ओपन करायचं आहे आणि बाकीचे आता जितके काय आपण इमेजेस सोडले होते त्या सर्व इमेजेसला हा वाला इफेक्ट तुम्हाला अशा पद्धतीने पेस्ट करून टाकायचा आहे शेवटपर्यंत. ठीक आहे, इतकं तुम्हाला करून घ्यायचं आहे. आता इतकं झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, आता हा जे इफेक्ट असणार आहे तुम्हाला शेवटपर्यंत पेस्ट करून घ्यायचा आहे भावनो. ठीक आहे, आता पेस्ट केल्याच्या नंतर इथून पुन्हा आपल्याला बॅक यायचं आहे. जे काही SHEKH असणार आहे त्याला तुम्हाला ओपन करायचं आहे आणि आता जे काय खाली मी तुम्हाला 3 CC प्रेसेट दिली असणार आहे अशा पद्धतीने प्रेस करून ठेवायचे आहे आणि इथून कॉपी 3 लेअर करून बॅक येऊन जायचं आहे. बीटमार्कला ओपन करायचं आहे
आणि सुरुवातीलाच येऊन आपल्याला पेस्ट 3 लेअर करायचं आहे. अशा पद्धतीने आपला HDRचा इफेक्ट या पद्धतीने अशा पद्धतीने लागून जाईल. त्यानंतर मी जे PNG तुम्हाला दिली असणार आहे तो जस्ट इथे ॲड करून घ्यायचा आहे. नंतर तुमचा लोगो वगैरे लावायचा आहे. व्हिडिओ आता सेव्ह करायचा आहे. त्यासाठी एक्सपोर्टवरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओची साईज वगैरे या ठिकाणी सेट करायची आहे. 720 राहू देऊ शकता, बेस्ट असते. त्यानंतर एक्सपोर्टवरती क्लिक करून तुम्ही तुमचा व्हिडिओ फोनच्या गॅलरीमध्ये सेव्ह करू शकता. इतका सोपा व्हिडिओ होता भावनो, नक्की आवडला असेल. एक लाईक झालंच पाहिजे. बाय.